बरेच लोक आनंद दिले असतात. कुठल्याही मतदारसंघातले नागरिक मोठ्या संख्येने आलेले असतात. तांची मेरी एक विनंती असा, सगळ्यांनी बसून घेऊचे, तुमच्या खातीर बसपाची व्यवस्था असा. आणि तशीच विनंती असा, मधी कोणी उभे रावचे न्ही, म्हणजे फाटल्यान जे आमचे मान्य बशिल्ले आसा तांकां स्टेजीवयलो कार्यक्रम पळोवपाक आडवड जावं नये विनंती आसा. ओवाळणी करून आमच्या महाराष्ट्र मुखेलमंत्र्याचो तसेच आमच्या वीज मंत्र्याचो आणि सार्वजनिक बांधकाम मंत्र्याचो तुम्ही योगदान दिलो आसा. एक स्वागत केलं ते सगळ्यांचे स्वागत तुम्ही करताय. विशाल सर, यस सर, क्या न्यूज एक मारला है, एक न्यूज मारला है, बरं आलं बिस्कुट पडते सुवासिनी गायन करतात सगळे Yeah.